तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर। आज आपण ह्या बॉर्डरपासून डिझाईन करणार आहोत। एवढीच बॉर्डर आहे। हे ब्लाउज पीस आहे आणि हे अस्तर 30 साइजचे ब्लाउज आहे। हे बोट नेक आहे। शोल्डर मी 6.5 घेतलाय। गळा 10। मला 2.5ची पट्टी हवी आहे म्हणून मी 3 इंच असं इथून घेतलंय आणि इथे 3.5 इंच 3.5 इंचावर मार्क करायचं आहे। इथे पण 3.5 इंच। गळा रुंदी आपण 3 ठेवायची आहे। गळा आपण हा 3 ठेवायचा आहे। मी गळा 2 ठेवते इकडे आणि हा बॉक्स करून घेते। हे बघा असं हे करून घ्यायचे आकार। आणि आपल्याला हे बॉर्डर किती आहे ते बघूया आपण। हे बघा मी इथे मार्क केलाय 2.5 इंचावर येत आहे। हे इथून आपण 3.5 घेऊया असं। हा पण आपण बॉक्स करून घ्यायचा आहे। हे बघा आता ह्याला आकार द्यायचा आपल्याला। हा असाच ठेवायचा आहे इथून आता आपल्याला हा कटिंग करून घ्यायचा। आपण नंतर कटिंग केला तरी चालेल। आधी आपण हे जॉईन करून घेऊया। कॅनव्हास न लावता मी केलाय हा। आधी आपल्याला इकडून बरोबर असं साइडने शिलाई मारून घ्यायची आहे। ही बघा अशी शिलाई मारून घेतली। आता आपण हा भाग कटिंग करायचा आहे। आता हे कट द्यायचे तिकडे। आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचं असं। आपण इथे दाब शिलाई मारली तरी चालेल अशी। मी जरा दाब शिलाई मारून घेते। आता आपण इथे शिलाई मारून घेऊया। आता आपण इथे लेस लावून घेऊया।
आपण टक्स मारून घेऊया आधी. ही बॉर्डर अशी आपण लावायची आहे. आधी आपण गळा करून घेऊया. आता आपल्याला इथे पाइपिंग करून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही इथे लटकन पण लावू शकता किंवा असंच ठेवलं तरी चालेल. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.